नमस्कार. मी डॉक्टर मनोज पिसाळ, प्युअर आयुर्वेद अँड पंचकर्म प्रॅक्टिशनर इन पुणे. आज आपण पावसाळ्यामध्ये बऱ्याच लोकांना वारंवार सर्दी खोकला होत असतो, तर त्या लोकांसाठी काही घरगुती उपचार आहेत का हे आपण बघणार आहोत. तर पावसाळ्यामध्ये तुमचे केस जर ओले झाले असतील तर ते कोरडे करण्यासाठी पहिल्यांदा सुती कापडाचा वापर करावा. ओले केस कोरडे करण्यासाठी तुम्ही फॅनचा जर वापर करत असाल तर तो पहिल्यांदा तुम्ही बंद करायला पाहिजे. त्याचबरोबर आल्याचा रस साधारण 1 ते 2 चमचे काढावा आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे मध मिक्स करावा. मिक्स केलेलं औषध, ह्या औषधाचं चाटण तुम्ही वारंवार जर केलं तर सर्दी खोकला ह्या चाटणाने अतिशय चांगल्या पद्धतीने कमी होताना दिसतोय. आल्याचा रस जर तुम्हाला काढायचा नसेल तर आल्याचे छोटे छोटे तुकडे करावेत आणि एक छोटा तुकडा तोंडामध्ये टाकून त्याच्याबरोबर थोडीशी खडीसाखर टाकावी. खडीसाखर आणि आलं चावून चावून जर खाल्लं तर त्याचा सुद्धा अतिशय चांगला उपयोग होताना दिसतोय. ह्या खडीसाखरेच्या जागी थोडासा गूळ घेतला तरी सुद्धा त्याचा अतिशय चांगला उपयोग होताना दिसतोय. बाजारामध्ये वछा म्हणजेच वेखंड, ओवा आणि विडंगाची पावडर मिळते. ह्या 3 औषधांची जर धुरी तुम्ही सकाळ संध्याकाळ जर घेतली तर ह्या धुरीचा सुद्धा अतिशय चांगला उपयोग होताना दिसतोय. ही वेखंडाची जी पावडर आहे ती जर तुम्ही छातीला किंवा कपाळाला जर लावली तर ह्या वेखंडाच्या पावडरीच्या लावण्याने सुद्धा तुमची सर्दी खोकला कमी व्हायला खूप चांगल्या पद्धतीने मदत होत असते. त्याचबरोबर सुंठ आणि जिरं दोन्ही अर्धा अर्धा चमचा घ्यावे. 2 कपभर पाणी घ्यावं, त्याच्यामध्ये सुंठ जिरं अर्धा अर्धा चमचा टाकावं आणि छोट्या गॅसवरती ते काढा त्याचा करावा. छोट्या गॅसवरती तो काढा उकळावा. 2 कपाचा 1 कप झाल्यानंतर तो काढा गाळून घ्यावा आणि हा काढा सकाळ संध्याकाळ जर घेतला तर त्याचा सुद्धा अतिशय चांगला उपयोग होताना दिसतोय. तुम्ही जर चहा घेत असाल तर चहामध्ये सुद्धा सुंठ किंवा आलं टाकून सुंठी आलेयुक्त चहा सकाळ संध्याकाळ जर घेतला तर त्याचा सुद्धा अतिशय चांगला उपयोग होताना दिसतोय. आता हे जी आपण वेखंडाची पावडर छातीला आणि कपाळाला लावायला सांगितलेले, त्या वेखंडीच्या पावडरीचा सातत्यानं थोडा थोडा नाकाने जरी वास घेतला तर ह्या वास घेण्यामुळे सुद्धा तुमची सर्दी आणि खोकला ह्या उपायाने खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला कमी करता येत असते. त्यामुळे हे छोटे छोटे जर उपाय तुम्ही करून बघितले तर तुम्हाला वारंवार होणारी जी सर्दी खोकला आहे ते निश्चित ह्या उपायाने आपल्याला कमी करता येईल. धन्यवाद.